बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणं हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हालत नाही. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हालत नाही. घरातलं कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे तरी काय? नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे तरी काय? तुलनाच जर केली तर सांगा तुम्हाला येतंय काय? स्वच्छ सुंदर पवित्र घर. स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. बायकोमुळेच असतं. नवरा नावाचा विचित्र माणूस तिलाच हसत बसतो. वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. क्या बात है. वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. क्या बात है. बायको समजदार असते. बायकोपेक्षा नवऱ्याचं वय म्हणूनच जास्त असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावणे. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावणे. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवसरात्र धावते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर. तुम्हीच सांगा काय होणार 24 तास जुंपल्यावर. बायकोची टिंगल करून फिदी हसू नका. बायकोची टिंगल करून फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1 वर बसू नका. बायकोची टिंगल करून फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1 वर बसू नका. बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा आहे. बायको म्हणजे अंगणातल्या प्राजक्ताचा सडा आहे. बायको म्हणजे अंगणातला पवित्रसा अमृताचा गडा. बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातलं. देवासाठी गायलेलं भजन गोड स्वरातलं. नवरोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा. नवरोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा. तिचं मन जपण्यासाठी थोडं शांत राहा. कधीतरी कौतुकाने 2 शब्द बोलावे. कधीतरी कौतुकाने 2 शब्द बोलावे. तिच्या वाटेचं एखादं तरी काम आनंदाने झेलावे. बायको जर नसेल तर राजवाडाही सुना आहे. बायको जर नसेल